नमस्कार, मस्त मराठी किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण महाराष्ट्राची स्पेशल डिश म्हणजे पुरणपोळी बनवणार आहे. आणि ही पुरणपोळी बनवणं खूपच सोपं आहे. त्या सोप्या पद्धतीमध्ये आपण ही मस्तपैकी पुरणपोळी बनवणार आहे. तर आता चला बघूया पुरणपोळी बनवायला आपल्याला काय काय साहित्य लागतं. मध्ये आज आपण महाराष्ट्राची स्पेशल डिश म्हणजे पुरणपोळी बनवणार आहे. तर त्यासाठी मी ही डाळ घेतली आहे आणि त्याला आता मी स्वच्छ धुवून घेणार आहे आणि त्याला आता मी 2 तास भिजवून ठेवून देणार आहे. बघा, अर्धा किलो डाळ मी 2 तास भिजवून घेतली आहे. आता इथे बघा, एका टोपामध्ये मी पाणी पण गरम करून घेतलंय. आता त्यामध्ये मी ती डाळ टाकणार आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही कुकरमध्ये पण डाळ उकळून घेऊ शकता, पण मी कुकरमध्येच त्याला उकळून घेते. ते बघा, आता मी डाळ ती गरम पाण्यामध्ये टाकली आहे. आता त्याच्यामध्ये मी मीठ टाकते आणि त्याला आता आपण चांगलं उकळून घेणार आहे. बघू शकता, ही बघा आपली डाळ व्यवस्थित उकळली आहे. तुम्हाला मी दाखवते. हे बघा, ही डाळ उकळायला मला 20 मिनिटं लागली टोपामध्ये, कारण मी त्याला 2 तास पहिले भिजवून ठेवलं होतं म्हणून. आता इथे ही बघा, मी पुरण वाटायची चाळणी घेतली आहे आणि त्याच्यामध्ये आता मी ती डाळ गाळून घेणार आहे. डाळीतलं सर्व पाणी काढून घेणार आहे. हे बघा, आणि मी इथे खाली एक भांडं ठेवलं होतं आणि त्याच्यावरती मी चाळण ठेवली होती. हे बघा, त्याला डाळीला पूर्णपणे मी त्या चाळणीमध्ये काढून घेतलंय. हे बघा, याच्या डाळीमधलं पूर्ण पाणी निघालंय आणि या भांड्यामध्ये आता ते हे पाणी पण तुम्ही डाळीमध्ये किंवा भाजीमध्ये वापरू शकता. तर आता इथे हे बघा, मी एक ग्लास घेतलाय आणि त्याच्यानेच मी त्याला असं दाबून घेणार आहे, कारण की आपली डाळ गरम आहे आणि तेव्हाच आपण त्याला असं ग्लासाने दाबून घेतल्यावर ती आपली व्यवस्थित बारीक होणार आहे. कारण की आपण जेवढी चांगली बारीक होईल तेवढं आपल्याला पुरण बनवायला त्याची मदत होते. तुमच्याकडे ग्लास नसेल तर ते मॅशर असतं, त्याच्याने पण तुम्ही त्याला दाबून घेऊ शकता. डाळ घेतली होती तर त्यासाठी मी हा 1/2 किलो गूळ वापरणार आहे आणि त्याला पण मी बघा बारीक करून घेतलंय आणि तेच मी आता डाळीमध्ये टाकते. आता आपल्याला त्याला व्यवस्थित मिक्स करून गॅसवर ठेवायचं आहे. आता आपल्याला हे स्लो गॅसवरतीच काम करायचं आहे. आता त्यामध्ये छोटा 1 चमचा सुंठ पावडर टाकणार आहे. सुंठ पावडरनी पण टेस्ट खूपच छान येते. आता त्यामध्ये मी 1 चमचा इलायची पावडर टाकणार आहे. आता या सर्वाला मी व्यवस्थित परत मिक्स करून घेणार आहे. त्यात आता मी हा 1 चमचा हळद टाकणार आहे. हळदीने आपल्या पुरणाला खूप छान कलर येतो. आता आपले हे पुरण टोपाला लागू नये किंवा ते नरम व्हायला पाहिजे, म्हणून त्यामध्ये मी 1 चमचा तूप टाकते. तुपाने पण चव खूपच छान येते. आता हे बघा, आपला गूळ वितळलाय त्यामध्ये. तर आता तुम्ही बघू शकता आपला गूळ इथे व्यवस्थित वितळला आहे आणि आता तुम्ही बघू शकता आपले हे पुरण तयार झालंय. तर आता ह्याला मी वाटून घेणार आहे, एकदम बारीक करायचं आपल्याला. तर त्यासाठी इथे बघा, मी इथे एक चाळण घेतली आहे आणि ते एका टोपावर ठेवते, मोठ्या टोपावरती, आणि त्याच्यावरती मी आपलं हे जरासं पुरण घेणार आहे. थोडंसं पुरण थंड झाल्यावरच आपल्याला त्याला चाळून घ्यायचं आहे. चाळून म्हणजे आपल्याला जोरात दाबून घ्यायचं आहे त्याला. ही बघा, एक चाळण घेतला, ते हे ग्लासाच्या मदतीने मी त्याच्यावरती असं जोरात दाबणार आहे. जसं मी करते तसंच तुम्ही पण करून घ्या.
आता याला अर्धा तास पूर्ण झाले आहेत. आता याचे मी छोटे छोटे पेढे बनवून घेणार आहे. हे बघा असे तुम्हाला जेवढ्या साईजची पुरणपोळी पाहिजे तेवढ्या साईजचे तुम्ही पेढे असे बनवून घेऊ शकता. आता हे बघा इथे मी हे पुरण घेतलंय आणि त्या पुरणाचा असं मी असा पेढा बनवून घेतला. आता इथे माझी पिठाची पेढा छोटा आहे आणि त्याच्यावरती मी असा मोठा पुरणाचा पेढा ठेवलाय आणि त्याला साईडून आपण कव्हर करून घेणार आहे. म्हणजे त्या पुरणाला आपल्याला आतमध्ये प्रेस करायचं आहे. हे बघा जसं मी करत असं तुम्ही पण करून घ्या. तर असं व्यवस्थित असं पॅक करून घ्यायचं आहे आपल्याला. ते बघा त्याच्यामध्ये मी पुरण भरून असा एक पेढा बनवून घेतलाय. आता त्याला मी सुकं पीठ लावणार आहे आणि असं गोल लाटून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता आपलं हे पीठ मी अर्ध्या साईडला ठेवलं होतं आणि तुम्ही आपली पुरणपोळी बघू शकता व्यवस्थित लाटते, जरा पण फाटत नाहीये. आता मला ही याच साईजची पुरणपोळी बनवून घ्यायची होती. तर आता एका प्लेटीमध्ये मी हे 4 चमचे तेल आणि 4 चमचे तूप घेतले. चपातीचा तवा आहे तोच मी वापरते आणि त्यावरती मी आता जरासं तेल टाकून घेतलंय. तर आता हे बघा आपल्याला ही व्यवस्थित अशी पुरणपोळी करून घ्यायची आहे आणि स्लो गॅसवरती तिला आपण टाकणार आहे तव्यावरती. आपल्याला इथे गॅसचा फ्लेम मिडियमच ठेवायचा आहे. आता इथे तुम्ही परत बघू शकता मी तसंच पुरणाचा एक असा गोल पेढा बनवून घेतलाय आणि आता मी या पिठाच्या पेढ्यामध्ये ते ठेवणार आहे मध्ये आणि साईडून त्याला असं परत कव्हर करून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता आपली पुरणपोळी एका साईडून तयार आहे आणि त्याला मी परतून घेतलंय. तसंच आता मी या सर्व पुरणपोळ्या बनवून घेणार आहे. तो पण इकडे बघा आपली ही एक पुरणपोळी तयार होते. ही पण आपली पुरणपोळी तयार आहे. तर आता तुम्ही बघू शकता मी तिला परतून घेतलंय. आपल्याला त्याला दोन्ही साईडून व्यवस्थित भाजून घ्यायचंय. तर आता इथे तुम्ही बघू शकता ही आपली पुरणपोळी तयार झाली आहे आणि त्याला आता मी एका चाळणीमध्ये काढून घेते. आणि तशाच मी आता माझ्या बाकी सर्व पुरणपोळ्या पण भाजून घेणार आहे. ही पुरणपोळी बघू शकता तुम्ही मस्तपैकी माझी फुगली आहे अशी वरती गोल. तर आता जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली. थँक्यू.